देशाच्या स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव आपण साजरा केला. त्याचप्रमाणे गोवा मुक्तीचा हिरक महोत्सवही आपण साजरा करतो आहोत. या पार्श्वभूमीवरती जे वेगवेगळे प्रश्न चर्चेला येत आहेत, त्याच्यामध्ये एक प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, आपले लोकप्रतिनिधी शिक्षित असायला नको आहेत का? शिक्षित जेव्हा मी म्हणतो, तेव्हा त्यांना एक बेसिक शिक्षण असावं. त्यांना लोकशाहीचा संदर्भ लक्षात यावा. त्यांना गोव्याची जी काही उद्दिष्ट, भविष्याची आव्हानं, ती पण त्यांच्या लक्षात यायला पाहिजे आणि त्यांनी त्याच्यावर विचार करायची त्यांच्याकडे कुवत असायला पाहिजे. हा प्रश्न विचारात घेण्याचं कारण हल्लीच जे 2-3 आमदार चर्चेमध्ये आहेत, त्याच्यामध्ये एक माजी आमदार पण आहे. तो 10वी नापास आहे. दुसरा एक जण तर 10वी पर्यंत पोहोचूही शकलेला नाही आहे. या पार्श्वभूमीवरती आपले राजकीय पक्ष, आपले राष्ट्रीय राजकीय पक्ष कोणत्या प्रकारचे नेते घडवत आहेत आणि नेते मागची जी काही एक प्रक्रिया असते, राजकीय पक्षांनी केवळ राज्य नाही करायचं, त्यांनी एक नवे नेते निर्माण करावेत, चांगले नागरिक निर्माण करावेत, हे पण एक उद्दिष्ट राजकीय पक्षांचं असतं. या संदर्भात आपण जेव्हा गोवा अत्यंत सुशिक्षित राज्य म्हणतो, तेव्हा आपले जे काही नेते आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांची कुवत, शैक्षणिक कुवत आपण लक्षात घ्यायला नको आहे का? मला वाटतं पर्रीकर जेव्हा मुख्यमंत्री झाले, तेव्हा अनेक लोकांनी, फक्त गोव्यातील नाही तर देशभरातील लोकांचं लक्ष गोव्याकडे लागलं होतं आणि पर्रीकरांचं नाव केवळ संरक्षण मंत्री नाही, देशाचे प्रधानमंत्री म्हणूनही त्यांचं नाव घेतलं जात होतं. एवढ्यासाठी कारण त्यांनी गोव्याला एक नवा राजकीय आणि वैचारिक नेतृत्व पर्रीकरांनी दिलं आणि त्यासाठी गोव्याचे अनेक प्रश्न दसास लावले. म्हणून अजूनही गोव्यामध्ये राजकीय पक्ष आपल्या राजकीय मर्यादा ओलांडून पर्रीकरांच्या या कामगिरीकडे बघतात आणि म्हणून जेव्हा पर्रीकर संरक्षण मंत्री म्हणून सुद्धा केंद्रामध्ये गेले, संपूर्ण देशाचं लक्ष त्यांच्याकडे लागलं होतं. एवढ्यासाठी पर्रीकर हे केवळ राजकीय विचार करत नव्हते, तर राजकीय पटडीबाहेरचे विचार ते करू लागले आणि त्यांनी गोव्यासाठी काही नवीन संकल्पना तयार केल्या. अजूनही गोवा जरी 60 वर्षांचा झाला असला तरी गोवा म्हणजे नक्की काय, गोव्याची संकल्पना काय, असा विचार नेहमी चर्चेला येतो. आपले केवळ विचारवंत आणि बुद्धिवादी यांच्यापर्यंतच हा विचार पोचलेला आहे. तो खरं म्हणजे जनमानसामध्ये झिरपला पाहिजे आणि तो जनमानसात जाण्यासाठी तेवढ्या कुवतीचे, तसे बुद्धिमान आणि वैचारिक नेतृत्व करू शकणारे नेते विधानसभेत पोचले पाहिजेत. गोव्याची संकल्पना शेवटी काय आहे, गोव्याचं अस्तित्व काय आहे, गोव्याचं अस्तित्व आपण का टिकवलं पाहिजे आणि गोव्याचं अस्तित्व जर नाहीच झालं तर आम्ही गोवेकर म्हणून आमचा जो काही मान सन्मान आहे तो पण नाहीसा होणार आहे. आणि गोव्याची संकल्पना म्हणजे काय, आपण म्हणतो ना, आदरातिथ्य म्हणजे गोव्याचं संकल्पना आहे. इथलं निसर्ग सौंदर्य म्हणजे आहे का, इथल्या नद्या, इथलं समुद्र, इथलं जे काही वेगवेगळं जे काही राहणी आहे, कल्चर म्हणजे गोव्याची संकल्पना आहे का? आणि ते जर नसेल तर तशी निर्माण करू आपण का शकत नाही आहोत? हा एक जरी गुंतागुंतीचा जरी प्रश्न असला तरी राजकीय नेतृत्व हे सुशिक्षित असलं पाहिजे. राजकीय नेतृत्व गोव्याला नवीन दिशा देऊ शकलं पाहिजे. राजकीय नेतृत्वानं गोव्याची एक वैचारिक धारणा, एक गोव्याचं वैचारिक संकल्पना निर्माण करण्याची कुवत या राजकीय नेतृत्वामध्ये असली पाहिजे.